नमस्कार मंडळी, इंडियन गृहलक्ष्मी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते। तर आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूटची बर्फी किंवा ड्रायफ्रूटची चिक्की म्हणा किंवा खजूरची बर्फी म्हणा, घरगुती बनवलेली मिठाई म्हणा। तर अगदी सहज सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, सगळ्यांना आवडेल अशी आहे। किंवा या बर्फी बनवण्याऐवजी तुम्ही लाडू देखील बनवू शकतात। तर चला तर मग व्हिडिओ बघूयात आणि कसा वाटला हे कमेंट्स करायला विसरू नका। सर्वप्रथम मी एक कढई गॅसवर तापायला ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक चमची भरून साजूक तूप घातलेलं आहे। तूप खूप कमी प्रमाणात लागतं, म्हणून साजूक तूप वापरा, चव अधिक वाढते। त्यानंतर एका वाटीला थोडेसे कमी असे बदामाचे काप करून घेतले, तेवढ्याच प्रमाणात काजूचे देखील काप करून घेतलेले आहेत। त्यानंतर एक छोटी वाटी भरून इथे मी अक्रोडचे काप करून घेतलेले आहेत। छोटी वाटी पंपकिनचे सीड घेतलेले आहेत। त्यानंतर छोटी वाटी इथे मी सूर्यफुलाचे बिया घेतलेले आहेत, सनफ्लॉवर सीड घेतलेले आहेत। त्याच्यानंतर छोटी वाटी इथे मगजच्या बिया घेतलेल्या आहेत। तर हे सगळं मिश्रण कमी जास्त झालं तरी हरकत नाही, किंवा तुम्हाला जर काही गोष्टी कमी करायच्या असतील किंवा स्किप करायच्या असतील तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकतात। त्यानंतर याला हलकसं असं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं क्रिस्पी करायचं आहे, याचा रंग बदलायचा नाहीये। तर आता तुम्ही इथं बघू शकता, हे जास्त आपल्याला भाजायचं नाहीये किंवा रंग वगैरे बदलायचा नाहीये, फक्त थोडंसं क्रंची क्रिस्पी आपल्याला करायचं आहे, जे बर्फीसाठी योग्य असेल। तर आता हे छान असं भाजलं गेलंय, मी बाजूला काढते, थंड होईल तोपर्यंत आपल्याला महत्त्वाची गोष्ट लागणार आहे, ते म्हणजे खजूर। तर मी इथं ह्या छोट्या वाटीच्या अंदाजाने 2 वाट्या भरून खजूर घेतलेले आहेत। तुमच्याकडे ते ओले खजूर असतील ते घेतले तरी सुद्धा चालेल, त्याच्या बिया काढून अशी पेस्ट तयार करून घ्या। आता ह्या ज्या गोष्टी आपण भाजून घेतल्या होत्या, जे जिन्नस आपण भाजून घेतले होते, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते। त्याच कढईमध्ये साजूक तूप घातलं। त्याच्यानंतर आता आपल्याला इथं घालायचं आहे ॲप्रिकॉटचे मी असे तुकडे करून घेतलेले। याच्यापेक्षा बारीक तुकडे करायचे असतील, काजू बदाम सगळ्या गोष्टींचे तर तुम्ही करू शकतात। त्याच्यानंतर त्याच वाटीच्या प्रमाणात मी इथं छोटी वाटी भरून काळे मनुक्यांचे तुकडे करून घेतलेत। त्याच वाटीच्या प्रमाणात अंजीरचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा आपल्याला हलकसं असं 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। सगळे ड्रायफ्रुट्स असे परतून झाल्यानंतर आपण जे खजूरचं मिश्रण करून घेतलेलं होतं, खजूरची पेस्ट तयार करून घेतलेली होती, ती याच्यात टाकायची आहे। अशा प्रकारे खजूरचं पेस्ट टाकल्यानंतर ती थोडीशी मऊ होते आणि सगळे पदार्थ छान तिच्यात असे मुरले जातात। याच्यात कुठलाही गूळ किंवा साखर टाकायची गरज नाही। ही खजूरची किंवा ड्रायफ्रूटची बर्फीच आहे, किंवा ड्रायफ्रूटचा रोल तुम्ही म्हणू शकतात। खूप चविष्ट पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, झटपट होते। बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा घरगुती मिठाई तयार केली की आपल्या मुलांना देखील आवडेल। तर एवढ्या प्रमाणात आपल्याला तिला करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते याच्यात टाकायचे आहेत। ड्रायफ्रूट्स टाकून झाल्यानंतर गॅस कमीच ठेवायचा आणि ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं। तर ह्या मिश्रणाला आता आपल्याला जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाहीये, हळूहळू ते सगळे एकजीव करायचं आहे। सगळे ड्रायफ्रूट्स त्याच्यात मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग त्याला गॅस बंद करायचा आहे। जास्त वेळ त्याला तापवायचं नाहीये किंवा शिजवायचं देखील नाहीये। तर अगदी सहज सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, सगळ्यांना आवडेल अशी आहे। सणासुदीला बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा घरगुती आपण मिठाई बनवू शकतो, किंवा थंडीचे दिवस आहेत, याच्यापासून ड्रायफ्रूटचे लाडू देखील आपण बनवू शकतो। तर अशा प्रकारे सगळं मिश्रण असं एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात। मी एका ताटात काढून घेते। तर अशा प्रकारे हे मिश्रण एका ताटात काढून झाल्यानंतर आपल्याला थोडं कोमट झाल्यानंतर त्याचे रोल करून घ्यायचे आहेत, किंवा थोडेसे लाडू वडले तरी देखील चालेल। लाडू करा किंवा बर्फी करा किंवा चिक्की करा, तुम्ही काहीही करू शकतात। ड्रायफ्रूटचे रोल म्हणा, खजूरचे रोल म्हणा किंवा खजूरची ड्रायफ्रूटची बर्फी म्हणा, अगदी चविष्ट, थंडीसाठी उत्तम आणि सगळ्यांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे। झटपट होते, जास्त काही साहित्य लागत नाही। जे साहित्य तुम्ही टाकाल त्याची ती बर्फी बनेल। तुमच्याकडे जे अवेलेबल असेल किंवा तुम्हाला जे आवडत असतील तेच ड्रायफ्रूट्स तुम्ही याच्यात टाकू शकतात। याच्यात थोडेसे शेंगदाणे किंवा तीळ घातली तरी देखील चालेल, खूप छान लागेल। तर अशा प्रकारे मी रोल बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात। छान असा रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। आता मी तुम्हाला इथे दाखवते, थोडेसे छोटे छोटे लाडू देखील मी इथे वळून घेतलेले आहेत।
म्हणजेच या मिश्रणापासून तुम्ही लाडू वळू शकता. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर लाडूसुद्धा तुम्ही देऊ शकता, चिक्कीसारखं बनवू शकतात किंवा तुम्ही असा रोलसुद्धा करू शकतात. तर अशा प्रकारे मी थोडेसे लाडू वळून घेतलेले आहेत आणि असा हा पूर्ण रोल मी तयार करून घेणार आहे. थोडासा मोठाच रोल होईल, म्हणजेच ती चिक्की किंवा ती बर्फी आपल्याला सगळ्यांना आवडेल अशी होणार आहे. थोडासा बारीक केला तरी देखील चालेल, जाड रोल केला तरीसुद्धा चालेल. तर रोल आपल्याला तयार झाल्यानंतर मी इथं खसखस घेतलेला आहे. खसखस असं भाजून घेतलं आहे तूप किंवा तेल न टाकता आणि त्याच्यानंतर या रोलला आपल्याला खसखस लावून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे चांदीचं वर्क असेल, सिल्वर वर्क म्हणतात ते असेल, ते सुद्धा तुम्ही लावलं तरीसुद्धा चालेल. अगदी मिठाई तयार होईल, बाजारात जी मिठाई मिळते तशीच तयार होईल. तर खसखस लावून झाल्यानंतर अशा पेपरमध्ये तिला गुंडाळून फ्रीजमध्ये 1 तास ठेवायची आहे, नॉर्मल फ्रीजमध्ये. जर तुमच्याकडे हा पेपर नसेल किंवा हे फॉईल नसेल तर तुम्ही प्लास्टिकची पिशवी अशी गुंडाळून ठेवली तरीसुद्धा चालेल. त्याचं कारण एक असतं की बाहेरची हवा लागत नाही आणि तिला सेट व्हायला चांगला वेळ मिळतो. बर्फी सेट होते तोपर्यंत तुम्ही इथे बघू शकतात मी छोटे छोटे लाडू वळून घेतलेले होते आणि ते सुद्धा खूप छान सुरेख असे दिसत आहेत, चविष्ट लागतील हे नक्कीच आहे. तर अशा प्रकारे लाडू वडा किंवा बर्फी करा, खूप छान आणि चविष्ट होणार आहे. तर 1 तासानंतर तुम्ही इथं बघू शकता मी हे ओपन करते, म्हणजे उघडते. तर अगदी छान असं सेट झालेलं आहे, म्हणजे बर्फी कापायला थोडंसं बरं होईल किंवा काप चांगले येतील. सगळं रोल ओपन करून झाल्यानंतर साधारणतः 5 ते 10 मिनटं बाजूला ठेवू शकतात, म्हणजे छान असे रोल कापले जातील. किंवा लगेचच कापले तर थोडासा वेळ लागेल, म्हणजे ते एकदमच घट्ट झालेलं असतं. आणि चाकू जरा मोठा वापरा म्हणजे रोल छान येतील. तर तुम्ही इथे बघू शकतात खूप छान असे दिसते, जसं की बाजारात मिळते तशा टाईपचीच बर्फी किंवा तोच रोल आपल्याला दिसतोय. बाजारातली बर्फी खाण्यापेक्षा घरगुती हेल्दी बर्फी जर खाल्ली की सगळ्यांना आवडेल आणि सगळ्यांना म्हणजे तब्येतीसाठी सुद्धा छान असेल. तर अशा प्रकारे मी सगळे रोल कापून घेते. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर नक्की करा. असंच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, पोटभर खा, एन्जॉय करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्यांना धन्यवाद. थँक्यू सो मच.